आजी तुमचा प्रवास कसा झाला? मस्त झाला, चांगला झाला. गाडी बिडीमध्ये काय खायला पियला दिलं? हा आम्ही खात नाही, पण आम्ही आणली होती घराकडनं. काय आणलेलं? हे डोसे करून आणले होते. अरे वा, डोसा चटणी. हो, डोसे चटणी. आणि आम्ही सर्वांनी खाल्ली ती गाडी. आणि किती वाजता आलात काल? आम्ही इथे 9ला आलो. 9ला आलात ना? हो, हो. 9ला आले, फ्रेश झाले आणि जेवण नाश्ता करून चहा पिऊन नंतर जेवण आम्ही मुंबईमध्ये झोप लागली? झोप लागली व्यवस्थित. आम्ही वरती होतो ना. दिल्ला घेऊन ये, दिल्ला. काय करते? आता महिनाभर झाला असेल आम्ही एक प्रोडक्ट मागवला आहे आणि तो प्रोडक्ट हा खास मम्मीसाठी मागवला होता. मम्मीची स्किन जशी पहिली होती आणि आत्ता आहे त्याच्यामध्ये खूप डिफरन्स झाला आहे. स्किनचा जो रिझल्ट आला आहे ना, त्यासाठी आम्ही हा प्रोडक्ट तुम्हाला दाखवत आहे. प्रोडक्ट पहिला असा येतो आणि हा काढून दाखव काजल. असा हा आउटर बॉक्स येतो. आउटर बॉक्स मधल्यानंतर हा आपला मेन बॉक्स येतो. आणि इकडे आपण कोणता मागवला प्रोडक्ट? क्युअर स्किनचा प्रोडक्ट मागवलाय. आता हा प्रोडक्ट माझ्या फ्रेंडने रिकमेंड केलेला आईंसाठी. बेसिकली आता काजल उघडून पण दाखवेल. क्युअर स्किन एक ॲप्लिकेशन आहे. त्या ॲपमध्ये आपण जायचं असतं. आपले म्हणजे मम्मीनी आपले फोटो दिले, म्हणजे फोटो काढले मी मम्मीचे फ्रंट फेस, साईड फेस. त्या हिशोबाने डर्मटॉलॉजिस्टनी त्यांना हे प्रोडक्ट पाठवले. आता मी तुम्हाला एक जनरली सांगतो की समजा आपण कोणाची ही स्किन बघितली, फॉर एन एक्झाम्पल मी काजलची स्किन बघितली, मग आपण काय करतो, एक चुकी काय करतो की काजल तू काय वापरतेस, किंवा मम्मीची स्किन चांगली तर आपण काय करतो की मम्मी तू काय वापरतेस. तर हे आपण चुकी करतो. तर ही हेल्प आपल्याला बघा ही कंपनी करते, क्युअर स्किन हेल्प करते. आणि तिकडे काय असतं, ॲप्लिकेशनमध्ये जायचं असतं. जसे प्रोसिजर आहे तुम्हाला मी सर्व स्क्रीनमध्ये दाखवेल कशी प्रोसिजर आहे ती. सर्व प्रोसिजर करायचं. त्या हिशोबाने मग आपल्याला एक बोलतात ना किट पाठवतात. आणि किटला काय म्हणतात, कस्टमाइज्ड किट. म्हणजे काय असतं की मम्मीचे प्रॉब्लेम बघून, मम्मीला एक महिना अगोदर जो मी फोटो पाठवला होता मम्मीचा, त्याचे प्रॉब्लेम बघून, फेसचा प्रॉब्लेम बघून मम्मीला काय काय प्रोडक्ट लागणार आहे तर त्यांनी असे प्रोडक्ट पाठवले. आणि इथे ऑलमोस्ट महिना संपत आलेला आहे. मम्मीने ते प्रोडक्ट वापरले गेलेले आहेत आणि एकदम छान रिझल्ट आलेला आहे. आणि हे सर्व आपल्याला बोलतात ना एक्सपर्ट, म्हणजे डर्मटॉलॉजिस्ट, म्हणजे आपले स्किनचे जे डॉक्टर असतात ना, तेच आपल्याला सजेस्ट करतात. आता मम्मीला जो किट आलेला आहे त्याच्यामध्ये हे 4 प्रोडक्ट्स होते. तर इकडे बघा, सर्वात आधी मम्मीला दिला इकडे क्लिन्झिंग जेल. म्हणजे हे काय, रात्रीचं लावते. हा, चॅटमध्ये डॉक्टर आपल्याला सांगतात की कसं लावायचं आहे. इव्हन ते व्हॉइस रेकॉर्डिंग पण पाठवतात की तुम्हाला कसं वापरायचं. तर इकडे मम्मीला एक क्लिन्झिंग जेल रात्री वापरायला दिलं होतं. आणि इकडे बघा एक वेगळं प्रोडक्ट दिलेलं आहे, म्हणजे मम्मीच्या हिशोबाने दिलेलं आहे, मम्मीच्या स्किनच्या हिशोबाने. हा, आता इथे हा जो प्रोडक्ट दिला हा मम्मी ना ऑल्टरनेट डेज लावते. म्हणजे इकडे मंडे, वेनसडे, फ्रायडे आणि संडे हे आठवड्यातून 4 दिवस लावायला दिलाय. आणि जे दिवस उरलेत त्याच्यामध्ये हा प्रोडक्ट लावायला दिलाय. म्हणजे हा मॉइश्चरायझिंग क्रीम मम्मी ट्यूजडे, थर्सडे आणि सॅटर्डे लावते. हे सर्व प्रोडक्ट दिलेलं आहे. आणि हे जे सनस्क्रीन दिले त्याचंही टायमिंग मम्मीला सांगितलं गेलेलं आहे चॅटमध्ये. आणि या सर्वामध्ये प्रोडक्ट्स तर देतातच, त्याबरोबर ते तुम्हाला डाईट प्लॅन सुद्धा देतात. म्हणजे तुम्ही काय खावं, तुम्ही तुमच्या हिशोबाने ते तुम्हाला पर्टिक्युलर डाईट प्लॅन सुद्धा देतात. म्हणजे ॲड ऑन आहे हे सर्व. आणि क्युअर स्किन ॲपबद्दल एक मोठा ॲडव्हान्टेज म्हणजे काय माहिती आहे का, आपण इथे घर बसल्या बसल्या ऑनलाईन आपले स्किन, आपल्या स्किनचा फोटो, आपल्या फेसचा फोटो आपण डर्मटॉलॉजिस्टला म्हणजे डॉक्टरला दाखवू शकतो आणि ते आपल्याला सजेशन देतात. हेच जर आपण त्यांच्याकडे जाऊन किंवा कोणत्या डॉक्टरचं कन्सल्टेशन जर घ्यायला गेलं तर फीस किती असते. इथे काय असतं, क्युअर स्किनमध्ये ते डॉक्टरांची फीस नाही घेत. हेच मला आवडलं, त्यामुळे मी मम्मीची ट्रीटमेंट पण करायला घेतली. पण इकडे काय झालं, डॉक्टर टोटल फ्री झाले आहेत आपले डर्मटॉलॉजिस्ट. आणि जे काय मला पैसे द्यावे लागले ते या प्रोडक्टचे आहे. आणि मला मम्मीलाच विचारायचं आहे, मम्मी प्रोडक्ट लावून डिफरन्स माहिती पडला ना तर आपले व्हॅल्यू फॉर मनी आहे की नाही. हा, आणि हे क्युअर स्किनचे सगळे प्रोडक्ट सेफ टू यूज आहे. म्हणजे आपण डॉक्टरवर विश्वास ठेवून आपण हे सगळे प्रोडक्ट यूज करतोय. आणि तुम्हाला एक प्रश्न तर पडेलच, आता इथे जे प्रोडक्ट्स आहे मम्मीनी महिनाभर वापराय, म्हणजे महिना होत आलाय. आणि माझ्या हिशोबाने आता हे प्रोडक्ट अजून अर्धे झालेले आहेत. म्हणजे हे जे प्रोडक्ट आहेत ना आपल्याला 2 महिने तरी टिकतील. तर मी ह्या प्रोडक्टची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. आणि तुम्हाला एक स्पेशल कोड आम्ही देतोय, शुभांगी 100. जर हा कोड म्हणजे जेव्हा तुम्ही ऑर्डर कराल ना हे प्रोडक्ट, मग फक्त आपल्याला बाय नाव करायचं असतं. बाय नाव करायच्या अगोदर तुम्ही तिकडे विचारला जात असो खाली कुपन कोड, तिकडे फक्त तुम्ही लिहा शुभांगी 100. जर तुम्ही हा वर्ड लिहिला शुभांगी 100 तर तुमच्या टोटल प्राईसमध्ये, समजा हा 1,500चा बॉक्स आहे ना, आम्हाला 1,500ला पडला आहे ना, तर तुम्हाला ह्याच्यात 100 रुपये ऑफ मिळतील. हा तुम्ही बेनिफिट उचलू शकता. आणि खाली जाऊन लिंकवर एकदा नक्कीच क्लिक करा, ॲप्लिकेशन बघा काय आहे ते. आणि माझ्या हिशोबाने सर्वांनी एकदा हे
ॲप्लिकेशन म्हणजे सर्व प्रोडक्ट्स आणि सर्व ट्राय नक्कीच केलं पाहिजे. नाही मला फरक पडला म्हणून मी तुमच्यापर्यंत सांगितलं. हम्म. बरोबर ना? हां, मग सर्वांनी लिंकवर क्लिक करा आणि एकदा जाऊन बघा आणि चेक करून बघा. काय चालू आहे? नाश्ता. नाश्ता कांदा पोहे. नाश्ता करतोय. कोणी केले? नाश्ता पण झालं माझं. टोप दाखव केवढा टोप होता भरलेला. हा फुल होता ना, एवढा फुल होता, संपला. आणि पप्पू आपला नवरदेव इकडे अंघोळ करतोय. रवली लागेल ना संध्याकाळी. हा असं ते विहिरीवर कसं जातात 5 बायका रवल्या, तसं हे हळदी कुंकू लावून ठेवते मी. आता तुमच्याकडे नाश्त्याला काय होतं माहिती का? पोहे, कांदा पोहे. कांदा पोहे. आधी तुम्ही खाल्लात काय? हो खाल्ले मी. ताजी पाणी पितात ते कसे झाले पप्पू पोहे? एकदम छान झाले. आजी रत्नागिरीचं पाणी, आता मुंबईचं पाणी पिया. हो बघा चव कशी आहे बघा. मस्त. आणि एकदम छान. सुकून ताई. करतात ना, त्याच्यासाठी पिकते सुकून म्हणजे काय सांग? ते. असे जेव्हा नवरा नवरी घरी येते ना रात्री, हा तेव्हा ते शालूत बिरत करतात. तांदळाच्या पिठाचे. तांदळाच्या पिठाचे करतात ते. आणि ते फोडायचे कधी मागायच्या दिवशी हळद उतरणे असेल ना, तेव्हा ते कुस्करून टाकायचे. ए बाय हो सोनी. ते आमंत्रण देऊन आले सर्वांना. एवढी कशी जमली? ते आमंत्रण देऊन आले आमंत्रण सर्वांना. देऊन आली. हल्दीचा. वाटीत सुपारी हे काय झालं? लग्नाची अरे काळूची यजमानी न पगोतली. ही मला हजेरी लावली हा पहिली तू हल्दीची बरोबर टायमावरती, नाही तर तुला ऍबसेंट केलं असं मी. बस काय घेणार तू? काय नाही गेलं बाबा. हा मग ए बामी मीठ दे ना जरा अंगावरून काढतो. अरे वा वा वा. बरोबर टायमावर आला. मी ती मोहरी एकत्र घे वाटीत हे आमच्या मुंबईचे बाबा. ए बाबा काय बोलतो? बाई बाई भाव आहे बोल. मोड खाली सरळ मग एकदा. जादूगर बाबा गेलेले आहेत, आमचे चाक काढून गेलेले आहेत. देवाचे सगळे आता ते लग्नाचं ना ते सगळं तयार करते आते. हे आते काय तयार केला? सुकून तर आणखी करून ठेव मग. हा 4 आले. आंबे आलं, चंदन पावडर आणि गुलाब पाणी टाकलेलं. आणि थोडंसं तो आपण हा नॉर्मल. नॉर्मल पाणी. मम्मी तू काय करते? चपात्या करते. पप्पूला आणि मामाला चपात्या लागतात ना, हा हा तर मी चपात्या करते जरा. हा गडबडीमध्ये सर्व जेवण तयार नाही होणार ना, मी एका बाजूला चपात्या करायला घेतले. हो हो. चल आता तुम्हाला दाखवतो अजून कोण कोण घरी आलेलं आहे. आता जेवढे बाहेर महिला बसलेल्या आहेत त्यांना तर नावं घ्यायला लावतो मी आता. हा, नाव घ्या ना भाऊ, वहिनी नाव घ्या. चला आता नाव घ्या. नाव आज नाही, आज नाही, उद्या. उद्या. आता हल्दीचं नाव घ्या. तू नाव घे. हा, तू घे. काय बिघडतं पहिला ओ वहिनी, ओ एक नाव घ्या ना. आता सगळं तयार अरे नाव काय पार्टीत बसलेलं आहे, काय नाव घ्यायचं. घ्या ना वहिनी नाव. चला आता नाम लेणे आता तुझे. वहिनी नाव घ्या एक. ए ऐका ऐका, नाव घेते वहिनी. बाय बाय घेणार. ते नाव घेते तू. हल्दीचं नाव घेऊन द्या ना. हा? खोक्यात खोका तो माझा बोका बोल. काय ते डिझाईन काढूया आपण. हे कशाला आहे? हे विडे बघू. चला आता इथे काय करता तुम्ही सर्व? ही आपली नॉर्मल हळद असते का वेगळी हळद आहे? आंबे आलं, आंबे हळद असते आंबे ती. आलं, चंदन पावडर आणि गुलाब पाणी टाकलेलं. 3 साहित्य टाकले पाहिजे त्याच्यात. त्या क्षेत्रोन मध्ये एक असे तांदूळ घ्यायचे हम्म, आणि त्याच्यामध्ये विडा ठेवायचा. हम्म, हम्म. आणि त्याच्यावरती नारळ ठेवायचा. हा एक उल्पा झाला आपला. असे किती करायचे? असे 12 उलटे काढायचे देवाच्या नावाने. हम्म. तो त्याला बटाला हॉलमध्ये बाय तू भी देख के रख, तेरी शादी में भी ऐसे होने वाला है. घ्यायची खाली. मग आपल्या नारळ कोई कमेंट, कधी कमेंट मध्ये कोण असेल तर सांगा. मुलगी ढूंढ रहा है? नहीं अभी नहीं, अभी छोड़ दो. हात कुंकू टाकते. ओके.
आता हे जे आपण हुलपे काढलेले आहेत ना, हे आपण आपल्या मंदिरात ना प्रत्येक म्हणजे आपण जिकडे जिकडे देवाकडे जातो ना देवस्थानी, तिकडे आपण ते एक एक ठेवतो तसं, बरोबर ना? हो आपले गावचे देव असतात ना, ते आपण जातो ते मंदिरामध्ये एक एक ठेवायचं. म्हणजे तुम्हाला या ह्याच्यानी माहिती पडलं की आम्ही गावी तर नक्कीच जाणार आहे आता. आलूवडी आलूवडी करते, कापते. आलूवडी कापते आता. आलूचा फतफता नाही आलूचं फतफत नाही, नको, जोक झालेला आहे. आणि इकडे चपात पालं संपलेली. संपलेली आहे. चला आवाज वाढवा डीजे. आता सीझन नाही आलूच्या पानाचा. चला आवाज वाढवा डीजे वाले आवाज वाढवा आता. आलूचं तुला आत्याची शपथ आहे. ब्रेक दिला त्याला आलूचं फतफत. भारी वाटत. आपण हे जे ताटात हे बनवले ना ते हे काय सुकून. कोणतं गाणं म्हणणार तुम्ही आता? तुम्हाला माईक देणार आहे मी आहे. मग कोणतं गाणं म्हणणार तुम्ही? बोलूया आता. तो नको, तांब्या मी घेतो नको, आता नवीन गाणं. नवीन गाणं तांब्याचं. तांब्या आणलात का पण तुम्ही रत्नागिरी? हे म्हणतात इकडचं घेते म्हणा. लावायचं कुठे पण? इथेच लावे. ये होता है लंबे होने का फायदा. इसमें जाएगा क्या? देख जा रहा है. अरे वाह, एकदम परफेक्ट काम हो गया. अरे आदना देख तेरे हाथ से लगा हुआ मेरे शादी का. शादी में लगता है ये, मतलब जिसकी शादी रहती ना उस मतलब खास लोगों से लगता है वो. देख तेरे हाथ से लगा. आजा. हे नारळ आम्ही आता मुरतमेढीला बांधतोय आणि हे सुपारी पैसा आणि हलदी हे बांधायचं. अगं तू काठी कसली उभी केलीस नाही बांधलास ना चालेल. काठी आहे ना? काठी घेऊन जा. काठी आहे ना? आता आपण हे काय करतोय? हे मुरतमेढीचं बांधतोय नारळ आणि आमचे गॉड दिला. चालेल. कुठे पाहिजे ती? हा, छोटीच घे. हा, बस. दाखवते. उंच मुसळा पाहिजे. नाही, तू बांध ह्याला. हे 2 आणि ती पकडून 3 झाल्या. आणि तू काठी ह्याला उभी कर, बांधून घे तुझं. सुगा ते दांडके मोठे ते हे पण पाहिजे. आता कोणी हे? मोकळं ठेवू. टाला. आंब्याच्या टाला येतात. हा आता बरोबर आहे. चल बाबा ये. ही आमची आहे दिलू आणि माझ्या मित्राने हिला नाव काय ठेवलेलं आहे? गॉडझिला. गॉडझिला. हे जे ड्रॅगन सारखी इकडे पीस आहे तिची स्केल्स आहे, ड्रॅगन स्केल्स. ड्रॅगन स्किन. आता इकडे मुसळ होणार आहे. हा हे आपण मुसलं तयार करतोय 5. 5 असे खाना 5 भरायचा आहे ना. 5 पाहिजे आपल्याला असे. आणि 5 पाहिजे. गावाला कशी मोठी मोठी मुसले असतात. मोठे असतात ते असे. हा म्हणजे ते मोठे नाही म्हणून असे आपले काट्या काट्या. 5. जा बाई ये. खाली टॉनिक पाहिजे. काय पाहिजे आजी? टॉनिक. टॉनिक? चहा. हां, मग आपण ऑर्डर देऊया आतमध्ये. हो हो. सांगा. कोण आहे? तिकडे तिकडे खाली. आजी गोंधळली आहे कारण तिकडे तर कामात आहेत ना. नाही डीजे वाले. अगं चहा आण ना थोडा. टॉनिक. तुम्ही दिवसातून किती टॉनिक पिता? मी काय जेवते कधी एकदाच बाबा. जेवण कमी टॉनिक जास्त आहे हो ना. आताशी भाकरीच खाते रात्रीची व्हायची. चहा पियत असते जरा जरा. टॉनिक देण्याच्या अगोदर नाव घेतलेलं ते कसं घेतलेलं? स्वप्नाली सुरू आहे. तसं कपाटात ठेवा. नाही आजीला काय ना म्हणालेलं. कपाटात ठेवा. शिवारा शिवारा चहा घेताना धीर धरा. शिवारा चहा शिवारा चहा घेताना घेताना धीर धरा. धीर धरा. हां. शिवहरा शिवहरा. वहिनीसाठी दे. आणि गुलाबला पण दे. ही बसायची खुर्ची चांगली ना तुझी. नो टेन्शन, पडणार नाही. देवानी यावे 5 दिवस राहावे. स्पीकर चालू आहे का बाहेर? मान घेवे माकारी घे यजमानी. आम्हा घरी कारी ये. कारी रे शिदीन वे. आता हे काय करता तुम्ही? जेवण ठेवतो. तुलसलं ना आपल्या. आज काय जेवणामध्ये? चोळीची भाजी. सर्व आतमध्ये आहे आणि आज आपल्याबरोबर आदनान पण जेवणार आहे. खाना खाय का ना. आता 2-3 दिवस आमच्या बरोबर असणार आहे. काळजी ते काय करायचं? ठेवूया, राहू दे. सगळ्यांना काय दिल सकाळी केवढा आवाज केला.
इकडे येऊन सगळ्यांनी आणि मग मी आलू वडी घेऊन जाते इथे. आणि ते तुम्ही म्हणाला ते काय कुठे आहे ते हे बघ, सुरमईच आहे इथे काय ते सुरमई आहे आलू वडी, व्हेज सुरमई. वेज सुरमई. आत्याची दवा हां. आणि तिकडे हलवा पापलेट बनवायचा कार्यक्रम चालू आहे. चालू आहे. तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर आते करू शकते. हा आलू वड्या, हा आलूचं पतपत नाही ते भारी पडतं. ते भारी पडेल. त्याने झोप येते आधी हसायला येतं. आणि हसायला पण. सर्व लोक विचारत होते असं का तुम्ही असलात. ते लय सिक्रेट आहे पण ते मोठं सिक्रेट आहे. ते सांगू नाही शकत. सर्वच झोपत होते. हा. आलूचं पतपत खाऊन. आणला हे बघा ते तर हे कोक्याची भाजी आहे. शेळीचा कोका असतो ना, हा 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 त्याची भाजी मी बनवली आहे ती स्वतः. तुम्ही बनवलात. आम्ही सर्व जेवण मीच बनवलंय. अरे वा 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 माझा पण हात लागलाय थोडाफार. आहे ना हा. मग फोडणीला मी दिलाय सर्व. ते बोलतील आम्ही वाढलंय ते बोलतील आम्ही वाटतो. हे बघ, मग आम्ही म्हणणार आम्ही खाल्लं. आम्ही वाढलं. हे भात आहे, अरे वा छोलेची भाजी, आपल्या घरी जात आपण 15 माणसं आहोत. खीर आहे, हम्म. ही वरण, ही खीर आहे, ती डाळ वरण ना? हा, डाळ वरण, आणि ही कोक्याची भाजी, हा. ही आलू वडी. हम्म. अदनान तुला एक क्वेश्चन, इसको क्या बोलते ये महाराष्ट्र पालक का कुछ तो है ना, ये महाराष्ट्र की फेवरेट मतलब ये खाया है मैंने, वेल नोन डिश है. खाया है मैंने ये पालक का. हाँ तू खा पहले खा और बता क्या है वो. नहीं, पालक है नहीं, पालक है ना. मतलब पालक जैसे वो आलू वड़ी बोलते हैं उसको, हाँ हाँ हाँ, आलू वड़ी आलू वड़ी. है ना. आलू वड़ी. तेरे मम्मी को पसंद होगा ये. मेरी मम्मी तो फुल महाराष्ट्र डिश ही खाती है. श्रेया तू कधी जेवणार. मी जेवून आले घरी. जेवण आली काय जेवली तू. मी चपाती भाजी खाल्ली. अरे वा. आता अदनान आणि मी जेवण घेतलेलं आहे. आता नेक्स्ट पंगतमध्ये कोण बसले बघूया. आता मेन मेन माणसं बसलेले आहेत. याळे आजी आज कोणती भाजी. छोले. छोले आणि केळची. कोक्याची भाजी केली खोक्याची. आणि आलू वडी. तुम्हाला आवडते आलू वडी. हा खाते मी. खाते पण रिटर्न दिले आता. हा नाही का आते ओरडली का. नाही कडक झाली ना आते काय बरं. आते काय ओरडे आईला किती पण दे. आत्यानेच बनवली आहे. झालं खीर खाते. तुला का उठायला होत नाही का जेवण. फोडणी कोणी दिली. फोडणी कोणी दिली. स्वप्नाली सुरवे. हा जेवण झालेलं आहे. हाय काय हाय. चालू आहे किती जेवतात बघू. हे बघा तू का पिते रे तिकडे. खीर, तर आईनं माना किया. हे तुमच्या मानाचं फळ ठेवलेलं आहे. कुलस्वामी त्यांचा शिरवडकरांचे मालकीचा दला आसरानु महापुरुषा तो फळ ठेवलेला आहे. शिरपल पप्पू शिरवडकरांत तो मान्य करून घ्या आणि त्याचा कार्य चांगला पार पडून द्या. मागापर्यंत आनंदी आनंद करा. ही कृपा आमची आहे. तुमच्याकडनं आशीर्वाद द्या. वाटली फिरा तुमच्या देवा गावपासून अशी सगळ्यांना. हो मान्य करून घ्या. सगळा आनंदी आनंद होऊन दे. सगळा चांगला होऊन दे. माझ्या दोन्ही लेकरांचा सगळ्यात सुख लागून दे. माझे दोन्ही लेकरा सगळ्या लग्ना किया बेदपण या आणि हजर राहा 5 दिवस. तुम्हाला हाक मारलेली आहे. आता कुठे चाललं. उठताना काय म्हण हात जोड.